हो विजय काही एकट्या सोपट्याचा विजय ना, हो विजय ह्या भागातल्या लहान थोर कार्यकर्त्यांचा विजय, मतदाराचा विजय, कार्यकर्त्यांचा विजय, त्यांच्या नेत्यांचा विजय. कारण आम्ही सगळं ते बघतांच्यावर काम होणे घेतलंय. पक्ष सोडताना ही जी आश्वासनं दिली त्या आश्वासनापैकी एक तरी आश्वासन त्याने पूर्ण केले अशा स्वरूपाची जर ग्वाही दिली आमच्या सगळ्यांना तर एक समजण्यासारखी गोष्ट आहे. हे एकही आश्वासन पूर्ण केले ना. आता 103 नोकऱ्यो कोणाक मेळ्यो, सरकारी बिनसरकारी का आनीक खंय, आणि 60-70 कोटींचा विकास कसो केलो आणि कितें केलो त्याचे अजूनपर्यंत लोकांसमोर चित्र उभे जावंक ना. आणि ते 108 कोटी 108 लोकांपैकी 8 जाणी अजून लोकांसमोर म्हाका नोकरी दिली म्हणून सांगपाक कोण तरुण उबो रावना अजूनपर्यंत. जो मोपा आमचो एअरपोर्ट येता त्या मोपा एअरपोर्टच्या आगामी विकासासाठी आणि पेडणेच्या विकासासाठी या भागातले सगळे आमदार, पंचायतीचे सरपंच सदस्य यांच्या मार्फत तो आम्ही विकास घडवून हाडटले. तिळारीचो जो प्रकल्प बंद दवरला फाटल्या सरकारान तो पूर्ण करून पाण्याची व्यवस्था करतले. विजेचे प्रश्न आमच्या समोर आसात ते पूर्ण करतले. आणि ह्या भागात जे मांद्रे कॉलेज आसा, ज्या मांद्रे कॉलेजचेर मागच्या फाटल्या सरकारान अन्याय केलो, पर्रीकर आणि पार्सेकर यांनी ते कॉलेज बंद पाडण्यासाठी हुकूम काढले, ग्रँड बंद केली. ती ग्रँड आम्ही पूर्ववरच सुरू करतले. त्याचबरोबर ह्या भागातले आणि उत्तर गोवा विशेषतातले जे म्हापसा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आसा त्या बँकेत जे प्रश्न निर्माण झाले आणि विशेषतः भाजपमुळे निर्माण झाले ते प्रश्न सोडवण्यासाठी